कृती स्वाध्याय इयत्ता 10वी विषय मराठी अक्षर भारती पाठ 7वा फूटप्रिंट्स. प्रश्न पहिला. आकृती पूर्ण करा. रेखा मावशींच्या पावलांची वैशिष्ट्ये. पायाला चिरण्या पडलेल्या. धूळ बसून काळ्या झालेल्या चिरण्या. पावडे काकांच्या पावलांची वैशिष्ट्ये. लोण्यासारखा गोजिरा गुलाबी तळवा. तळव्याला कुठेही चिरण्या नाहीत. प्रश्न दुसरा. कारणे लिहा. स्नेहल त्रासली कारण स्वच्छतेची भोक्ती असलेल्या स्नेहलला पुसलेल्या फरशीवर उमटलेले रेखा मावशींच्या पायांचे काळे मळकट ठसे आवडले नव्हते. पावडे काकांचा चेहरा पडला कारण फूटप्रिंट्स ॲपवर त्यांची 2 काळीकुट्ट पाऊलचिन्हे उमटली. रेखा मावशीची पावलं अधिक सुंदर आहेत कारण रेखा मावशीच्या रोजच्या जगण्यात कार्बन उत्सर्जनाला वाव नाही. सुमित म्हणतो पब्लिक ट्रान्सपोर्ट इज मस्ट कारण आपल्या पायांना चिकटलेला कार्बन प्रमाणात ठेवणे गरजेचे आहे. प्रश्न तिसरा. उत्तर लिहा. स्नेहलने केलेला निश्चय. मी कॉलेजला जाताना सायकल वापरणार असा निश्चय स्नेहलने केला. अभिषेकने केलेला निश्चय. कॉलेजला ये-जा करण्यासाठी मी आजपासून बसचाच वापर करणार असा निश्चय अभिषेकने केला. पाठातील पात्रांची खालील बाबतीत माहिती भरून कोष्टक पूर्ण करा. व्यक्ती, स्वभाव वैशिष्ट्ये. अभिषेक प्रोजेक्टमध्ये रुची. सुमित टेक्नो सॅव्ही. स्नेहल स्वच्छतेची भोक्ती. पावडे काका कार्यक्रमाची आवड. रेखा मावशी गरीब स्वभावाची. प्रश्न 5वा. खालील वाक्यातील अलंकार ओळखा. रेखा मावशीचे पाय झऱ्याच्या स्फटिक स्वच्छ पाण्यासारखे. उपमा अलंकार. पायपुसणीच्या आकाराचा एक निळा चौकोन उमटला अगदी आभाळाच्या निरभ्र तुकड्यासारखा. उपमा अलंकार. प्रश्न 6वा. खालील शब्दांचे प्रचलित मराठीत अर्थ लिहा. व्हर्च्युअल रियालिटी आभासी वास्तव. टेक्नो सॅव्ही तंत्रस्नेही. प्रश्न 7वा. खालील वाक्यातील विरामचिन्हे शोधून त्यांची नावे लिहा. मावशी तुम्ही राहता कुठं? विरामचिन्हे नावे. दुहेरी अवतरण चिन्ह. स्वल्पविराम. प्रश्नचिन्ह. प्रश्न 8वा. खालील शब्दांच्या जाती ओळखून लिहा. स्नेहल विशेष नाम. तिचे सर्वनाम.
चंदेरी विशेषण. करणे क्रियापद. प्रश्न 9वा खालील तक्ता पूर्ण करा. एकवचन अनेकवचन. शहर शहरे. नदी नद्या. पाऊल पावले. डोंगर डोंगर. प्रश्न 10वा स्वमत. आपल्या पायांचे वातावरणावर उमटलेले ठसे आपल्याला सहजतेने पुसता येत नाहीत. या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करा. आपण जिथे राहतो तिथून कोणत्या ना कोणत्या कामाच्या निमित्ताने बाहेर जातो. कधी पायी जातो तर बहुतेक वेळा खाजगी वाहनाने जातो. त्यावेळी आपल्या पायांना भरपूर कार्बन चिकटलेला असतो. या कार्बनमुळे आपण आजूबाजूचे वातावरण प्रदूषित करत असतो. म्हणजे आपण ग्लोबल वॉर्मिंगला मदतच करत असतो. एखादे लहानसे काम करण्यासाठी थोड्याशा अंतरावरही आपण मोटारसायकलने जातो. हे करताना आपण प्रदूषण वाढवत असतो. लेखक म्हणतात की आपल्या पायांचे वातावरणात उमटलेले ठसे लगेच पुसून टाकणे कठीण आहे, परंतु झाडे लावून त्याद्वारे आपली मळलेली पावले थोडी स्वच्छ करता येतील याचे भान ठेवायला हवे. तापानं फणफणली आपली धरती, ही स्थिती बदलण्यासाठी उपाय सुचवा. थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे आपण प्रत्येकाने केलेल्या थोड्या थोड्या प्रदूषणाचा आता भस्मासूर झाला आहे. यामुळे ग्लोबल वॉर्मिंगचे प्रमाण वाढले आहे. ही स्थिती बदलण्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजेत. मागचा पुढचा विचार न करता केली जाणारी जंगलतोड प्रथमतः थांबवली पाहिजे. विषारी धूर, रासायनिक सांडपाणी सोडणाऱ्या कारखान्यांवर नियम लावले पाहिजे. मोठ्या प्रमाणात प्रदूषण करणाऱ्या खाजगी वाहनांची संख्या कमी केली पाहिजे. या व्यतिरिक्त वातानुकूलित यंत्र, शीतकपाट, परफ्यूम्स इत्यादी रासायनिक वायू निर्माण करणाऱ्या साधनांचा वापर कमी केला पाहिजे. अशा प्रकारे आपण ग्लोबल वॉर्मिंगचे प्रमाण कमी करू शकतो. प्रत्येकाने किमान एक झाड लावून त्याची नीट काळजी घेतली पाहिजे, तरच ही भयानक परिस्थिती टाळता येईल. उपक्रम. आठवड्यातून एक दिवस सायकलचा किंवा सार्वजनिक वाहनाचा वापर करा. ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम या विषयावर शिक्षकांच्या मदतीने चर्चा करा. आज पृथ्वीवर ग्लोबल वॉर्मिंगचे महान संकट दिसत आहे. याचा परिणाम संपूर्ण जीवसृष्टी व पर्यावरणावर होत आहे. यातील काही परिणाम पुढीलप्रमाणे आहेत. तापमान वाढ. ग्लोबल वॉर्मिंगमुळे पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या तापमानात वाढ होत आहे. त्यामुळे पावसाचे प्रमाण कमी होत आहे. अचानक जंगलांमध्ये लागणाऱ्या आग यामागे अतिउष्ण तापमान हेच कारण आहे. हिमनग घट. ग्लोबल वॉर्मिंगमुळे पृथ्वीवरील तापमानात वाढ झाली आहे. अतिउष्ण तापमानामुळे हिमनग हळूहळू वितळत आहेत. अमेरिका आणि आशिया खंडात गेल्या 50 वर्षात या हिमनग घटीमध्ये वाढ झाली आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे जगभरातील सर्व हिमनग वितळत आहेत. समुद्र पातळीत वाढ. अतिउष्णतेमुळे बर्फाचे डोंगर वितळत आहेत व ते पाणी समुद्रात जात आहे. परिणामी समुद्र पातळी वाढत आहे. गेल्या काही वर्षांपासून असे लक्षात आले की समुद्रातील पातळी सुमारे 8 इंचने वाढली आहे. अंटार्क्टिकामध्ये मोठ्या प्रमाणात हिमनद्या वितळत आहेत. महासागर अम्लीकरण.
ग्रीनहाऊस इफेक्टमुळे वातावरणात कार्बन डायऑक्साईडच्या पातळीमध्ये वाढ होत आहे. हा गॅस समुद्राच्या पाण्यात विरघळतो व समुद्राच्या पाण्यात आम्लता येते. या आम्लतामध्ये जलचर प्राणी जास्त काळ राहू शकत नाही. त्यामुळे समुद्रातील अनेक प्रजाती नष्ट होत आहेत. भाषाभ्यास. वाक्य म्हणजे काय हे आपण अभ्यासले आहे. वाक्यांचे विविध प्रकार आहेत. त्यातील काही वाक्यप्रकारांची माहिती आपण करून घेणार आहोत. क्रमांक 1. विधानार्थी वाक्य. ही वाक्ये वाचा. माझे घर दवाखान्याजवळ आहे. तो रोज व्यायाम करत नाही. या प्रकारच्या वाक्यात केवळ विधान केलेले असते. क्रमांक 2. प्रश्नार्थी वाक्य. ही वाक्ये वाचा. तुला लाडू आवडतो का? तुम्ही सकाळी किती वाजता उठता? या प्रकारच्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो. क्रमांक 3. उद्गारार्थी वाक्य. ही वाक्ये वाचा. अरे रे, फार वाईट झाले. शाबास, चांगले काम केलेस. या प्रकारच्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो. क्रमांक 4. आज्ञार्थी वाक्य. ही वाक्ये वाचा. मुलांनो, रांगेत चला. उत्तम आरोग्यासाठी व्यायाम करा. या प्रकारच्या वाक्यात आज्ञा किंवा आदेश असतो. दिलेल्या चारही प्रकारातील वाक्यांचे नमुने तयार करा. विधानार्थी वाक्य. तो जेवण करतो. तो खूप हुशार आहे. राजेश खूप काम करतो. तुमचे उपकार मी मुळीच विसरणार नाही. सिद्धिविनायकाच्या दर्शनास खूप गर्दी होती. प्रश्नार्थी वाक्य. राम कुठे गेला? तू घरी कधी येणार? त्याने तुला का मारलं? तू अभ्यास कधी करणार? तुझ्या यशाचे गमक काय? उद्गारार्थी वाक्य. अरे, इकडे कसा तू? चूप, एक शब्द बोलू नको. अबब, केवढा मोठा साप हा. बाप रे, रस्त्यावर किती गर्दी होती. आहाहा, किती सुंदर देखावा आहे हा. आज्ञार्थी वाक्य. राम, इथे ये. खिडकी बंद कर. मुलांनो, खाली बसा. त्याला अभ्यास करू दे. हे पुस्तक टेबलावर ठेव.